आता जाऊयात पुण्याच्या बातमीकडे. सारसबागेसमोर असलेल्या श्री महालक्ष्मी मंदिरातल्या देवीला मंदिर प्रशासनाकडून दसऱ्यानिमित्तानं सोन्याची साडी अर्पण करण्यात आली आणि शुद्ध सोन्यात बनवलेली सुमारे 16 किलो वजनाची ही साडी आहे. वर्षभरात फक्त 2 वेळा म्हणजेच दसरा आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही साडी देवीला नेसवण्यात येते, त्यामुळे श्री महालक्ष्मी देवीचं हे सुवर्ण वस्त्रातलं रूप पाहण्यासाठी इथे मोठी गर्दी होत असते. दक्षिण भारतातल्या कारागिरांनी 8 वर्षांपूर्वी ही सोन्याची साडी साकारलेली आहे. सुमारे 6 महिने ही साडी तयार करण्याचं काम सुरू आहे. तर वाशिम जिल्ह्यात शेळू बाजारमधल्या श्रीराम सार्वजनिक दुर्गा मंडळानं महाआरतीचं आयोजन केलं होतं. दुर्गा मातेचं 9 दिवसांचं पालन फेडत दसऱ्याच्या आजच्या औचित्यावर श्रीराम सार्वजनिक नवदुर्गा मंडळाच्या वतीनं 51 जोडप्यांच्या हस्ते टाळ मृदुंग आणि तबलापेटीच्या संगीतात इथे महाआरती केली जाते. तर उस्मानाबादमध्ये दसऱ्याला तुळजाभवानी देवीचा सीमोल्लंघन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. महिषासुरासोबत 9 दिवस युद्ध खेळून महिषासूर राक्षस देवीला शरण गेला आणि तोच आजचा दिवस. आणि आज तुळजाभवानी देवीची चलमूर्ती आपल्या सिंहासनावरून बाहेर आणली जाते. यावेळी देवीच्या मूर्तीला 108 साड्या गुंडाळून देवीची माहेरनगर इथून मानाच्या पालखीतून वाजत गाजत मिरवणूक काढली जाते, जो सोहळा पाहण्यासाठी भाविकांसोबत आमदार आणि खासदारही उपस्थित होते. तुळजाभवानी देवीचा नवरात्र महोत्सव गेली 9 दिवसापासून सुरू होता, त्याचा मुख्य उत्सव म्हणजे दसरा आज पार पडतो. देवी सिंहासनासाठी आपलं सिंहासन जे आहे त्या सिंहासनावरून बाहेर आलेली आहे. तुळजाभवानी देवीची मूर्ती ही चलमूर्ती म्हणून ओळखली जाते. देवीला 108 साड्या गुंडाळून देवीची मूर्ती ही नगरच्या पालखी जी मानाची पालखी नगरहून येते त्या पालखीत ही मूर्ती बाहेर काढली जाते. आपण पाहू शकतो ही मूर्ती पारावरती थोडं विसावलेली आहे. पुजारी असतील किंवा भाविक असतील हे या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी तुळजापूर मंदिरात गर्दी करताना पडत आहेत. आपण जर बघितलं उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण बघितलं तर पाहायला मिळतंय भाविकांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. आज दसरा देवीचं सीमोल्लंघन हे पहाटेपासून सुरू होतं. दुपारी 2:30 ही पूजा सुरू होते आणि या पूजेसाठी अनेक भाविक राज्यातील असतील किंवा परराज्यातील भाविक असतील ते भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. एकूण जर बघितलं तर देवीचं सीमोल्लंघन पाहण्यासाठी भाविकांची गर्दी पाहता, उत्साह पाहता, आजचं हे वातावरण सगळ्यासाठीच आनंददायी असंच म्हणावं लागेल. सुजित शिंदेसह बालाजी निरफळ, न्यूज 18 लोकमत, तुळजापूर. आणि नंतर एक ब्रेक घेऊन परत भेटूयात. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.